नमस्कार, माळीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ग्रीन बोंबील। कढईत तेल टाका, पाच ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाका, हिरवी मिरची, चिमूटभर हिंग टाका, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड टाका, स्वच्छ धुतलेले ओले बोंबील टाका, आंबोशी टाका, आंबोशी नसतील तर कोकम टाका आणि चवीनुसार मीठ टाका। झाकण लावून 2 ते 3 मिनिटे शिजवा। कोथिंबीर टाका। तयार झाले झटपट हिरवे बोंबील। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।